Good morning, students. Next point of a optics is a lens maker equation. नेक्स्ट पॉईंट जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे लेन्स मेकर इक्वेशन. लेन्स मेकर इक्वेशन घेताना नंबर ऑफ लेन्सेस ज्या नंबर ऑफ ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंटमध्ये यूज केलेले असतात त्या नंबर ऑफ लेन्सेस विच हॅविंग ए डिफरंट फोकल लेंथ विच इज यूज्ड डिपेंड ऑन दॅट इन्स्ट्रुमेंट. फॉर एक्झाम्पल प्रॅक्टिकलच्या किंवा सायन्सच्या प्रॅक्टिकलला आपण नंबर ऑफ इन्स्ट्रुमेंट्स यूज करतो. कंपाऊंड मायक्रोस्कोप, टेलिस्कोप किंवा तिथे असणारा ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोप असेल, बायनॅक्युलर्स असतील किंवा कॅमेराज असतील, ह्या सगळ्यांसाठी यूज होणाऱ्या ज्या लेन्सेस आहेत विच हॅविंग ए डिफरंट फोकल लेंथ अकॉर्डिंग टू रिक्वायरमेंट. जशी जशी रिक्वायरमेंट आहे त्या इन्स्ट्रुमेंटची त्याप्रमाणे त्या लेन्सेस काय केले जातात, फॉर्म केले जातात किंवा मेक केले जातात. अँड दॅट ऑफ फोकल लेंथ of a lenses depends on radius of curvature of that two surfaces which is used in that lenses and radius of curvature of that lens material. Means that focal length वरती लेन्स डिपेंड असेल आणि ती फोकल लेंथ ही रेडियस ऑफ कर्वेचर आणि तिथे असणारा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ए लेन्स ह्याच्यावरती डिपेंड असेल. फॉर दॅट वी कॅन ड्रॉ रे डायग्राम फॉर दॅट लेन्स मेकर इक्वेशन. ह्या लेन्स मेकर इक्वेशनसाठी आपण एक रे डायग्राम ड्रॉ केलेली आहे बघा बरं, ज्याच्यामध्ये आपण एक लेन्स कन्सिडर केली विच इज अ व्हेरी थिन लेन्स ज्याचा ऑप्टिकल सेंटर पी असेल. ज्याचा ऑप्टिकल सेंटर काय असेल, पी असेल बघा बरं. दॅट लेन्स हॅविंग ए टू स्पेरिकल सर्फेसेस. इथे असणारा पहिला स्पेरिकल सर्फेस ए असेल ज्याचा सेंटर ऑफ रेडियस जो असेल तो C1 असेल आणि रेडियस ऑफ कर्वेचर R1 असेल. सेकंड सर्फेस बी आहे ज्याचा सेंटर ऑफ कर्वेचर C2 असेल आणि त्याचा रेडियस ऑफ कर्वेचर R2 असेल. ठीक आहे, ही असणारी लेन्स आहे विच इज अ व्हेरी थिन अँड विच इज प्लेस्ड इन दॅट मीडियम. ज्या मीडियममध्ये ती प्लेस केलेली आहे दॅट मीडियम इज अन इयर मीडियम. सपोज आपण लेन्स कन्सिडर केली ज्यांचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एन असेल. बघा बरं, इथे नंबर ऑफ जे कन्सिडरेशन घेतले त्या कन्सिडरेशनमध्ये काय असणार आहे, नंबर ऑफ कन्सेप्ट. एन इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ए लेन्स मटेरियल. N1 is the refractive index of a medium. N1 is the refractive index of a medium and that of medium is an ear medium. Then for that lens we can consider and the principal axis. इथे principal axis draw केले. On that principal axis O is an object placed on that principal axis. ह्या principal axis वरती O ऑब्जेक्ट प्लेस केला ज्याचं ऑब्जेक्ट डिस्टन्स काय असेल, U असेल. मीन्स U इज अन ऑब्जेक्ट डिस्टन्स. U हा कन्सेप्ट काय झाला, U इज अन ऑब्जेक्ट डिस्टन्स विच इज अन OP हे जे असेल ते काय असणार आहे, ऑब्जेक्ट डिस्टन्स. देन फ्रॉम दॅट O ऑब्जेक्ट नंबर ऑफ रेज आर इल्युमिनेट. इथून रेज बाहेर पडतील. पहिली रे ॲक्सिल रे पहिली असेल जी OP पहिल्यांदा बाहेर पडेल, जी विदाउट डेविएशन अनडेविएटेड पासिंग अलॉंग दॅट ॲक्सिस. जो प्रिन्सिपल ॲक्सिस आहे त्याच्या अलॉंग पहिली रे काय होईल, पास होईल. दुसरी रे आहे ती पॅरलॅक्सिल रे OA. दुसरी रे जी आहे ती पॅरलॅक्सिल रे OA इन्सिडंट ऑन दॅट फर्स्ट स्पेरिकल सर्फेस ऑफ ए लेन्स. लेन्सच्या पहिल्या स्पेरिकल सर्फेसवरती ही असणारी रे इन्सिडंट होईल ॲट ए पॉईंट ए. ह्या पॉईंटला काय होईल, ती इन्सिडंट होईल. म्हणजे ही रे काय होईल, इयरमधून त्या लेन्समध्ये काय होईल, ट्रॅव्हल होईल. पुन्हा जर सपोज आपण इथं एक कन्सिडरेशन क्लिअर केलं. काय कन्सिडरेशन घेतलं की इथे असणारा फर्स्ट सर्फेस आहे आणि त्या फर्स्ट सर्फेसच आपल्याला रिफ्रॅक्शन कन्सिडर करायचं आहे विदाउट कन्सिडरिंग दी सेकंड सर्फेस. मीन्स दॅट सेकंड सर्फेस ऑफ ए लेन्स इफ इज अपसेंट. हा सेकंड सर्फेस ऑफ ए लेन्स जर अपसेंट कन्सिडर केला आणि पहिल्या सर्फेस असणारं रिफ्रॅक्शन घेतलं तर बघा बरं, पहिला सर्फेस प्रेझेंट आहे, दुसरा सर्फेस काय आहे, अपसेंट आहे. रे OA लेन्सवरती इन्सिडंट झाली ॲट ए पॉईंट ए. तिथून त्याचं रिफ्रॅक्शन होईल. रिफ्रॅक्शन होताना कसं होईल, तर तो जे आहे ते बेंडिंग काय होईल, दॅट बेंडिंग टुवर्ड्स नॉर्मल अँड विच इज अ ट्रॅव्हल अलॉंग ए रे AI1. जे काही रिफ्रॅक्शन होईल ते रिफ्रॅक्शन कसं असेल, तर अलॉंग AI1च्या अलॉंग ती रे काय होईल, ट्रॅव्हल होईल अँड विच इज इंटरसेक्ट दॅट प्रिन्सिपल ॲक्सिस ॲट ए पॉईंट I1 विच इज इंटरसेक्ट. म्हणजे ही रे इथून बाहेर पडताना AI1 ह्या अलॉंग बाहेर पडेल आणि ती
प्रिन्सिपल ॲक्सिसला I1 ह्या ठिकाणी काय होईल येऊन मिळेल. मीन्स I1 इज द इमेज प्रोड्युस्ड बाय दॅट फर्स्ट सरफेस ऑफ दॅट ऑब्जेक्ट. ह्या ऑब्जेक्टची फर्स्ट सरफेसने प्रोड्यूस केलेली I1 काय असेल इमेज असेल. त्यावेळेला V1 इज द इमेज डिस्टन्स. इथे असणारी नेक्स्ट कन्सेप्ट काय असेल V1 इज द इमेज डिस्टन्स. V1 काय असेल इमेज डिस्टन्स असेल. म्हणजे ह्यासाठी आपण नंबर ऑफ ज्या काही कन्सिडरेशन घेतले ते बघा बरं. सेकंड सरफेस अपसेंट, पहिल्या सरफेसचं रिफ्रॅक्शन आणि पहिल्या सरफेसचं रिफ्रॅक्शन होताना जी काही इमेज प्रोड्यूस होईल ती असेल ती I1 असेल, ज्याचं इमेज डिस्टन्स काय आहे V1 असेल. ज्या वेळेला ऑब्जेक्ट O असेल आणि त्याचं ऑब्जेक्ट डिस्टन्स U असेल. अँड दॅट नंबर ऑफ पॅरामीटर्स म्हणजे हा U1 या पहिल्या सरफेसचा रेडियस ऑफ कर्वेचर R1, इथे असणारी इमेज डिस्टन्स V1, ह्या सगळे पॅरामीटर्स आपल्याला त्या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करायचे. कोणत्या इक्वेशनमध्ये? द इक्वेशन ऑफ रिफ्रॅक्शन ड्यू टू सिंगल स्पेरिकल सरफेस. बघा बरं आठवतं का रिफ्रॅक्शन ड्यू टू सिंगल स्पेरिकल सरफेस. त्यासाठी एक इक्वेशन आपण डेव्हलप केलेलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये. ते इक्वेशन आहे N2 डिवाइड बाय V मायनस N1 डिवाइड बाय U इज इक्वल टू N2 मायनस N1 डिवाइड बाय R. दिस इज कन्सिडर्ड ॲज अन फर्स्ट इक्वेशन. हे पहिलं इक्वेशन आपण कन्सिडर करू. आणि फॉर दॅट फर्स्ट रिफ्रॅक्शन असणारे पॅरामीटर्स कसे असतील? पहिल्या रिफ्रॅक्शनसाठी असणारे पॅरामीटर्स N1 म्हणजे मीडियाचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. मीडिया जर एअर कन्सिडर केला तर त्याचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय असेल 1 असेल. सेकंड रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे N2 जे ग्लास आहे किंवा लेन्स आहे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपण N कन्सिडर केला. इथं असणारा रेडियस ऑफ कर्वेचर पहिला सरफेस कन्सिडर केला म्हणून तिथं असणारा रेडियस ऑफ कर्वेचर R1 असेल. इथं ऑब्जेक्ट आपण कन्सिडर केला जे U डिस्टन्सला असेल आणि जी काही इमेज प्रोड्यूस होते ते असणारे इमेज डिस्टन्स V इज इक्वल टू काय असणार आहे V1 असणार आहे. ह्या सगळ्या व्हॅल्यू आपण ह्या इक्वेशनमध्ये काय करणार आहोत सबस्टिट्यूट करणार आहे. करू सबस्टिट्यूट. पहिला N2साठी आपण N सबस्टिट्यूट करणार डिवाइड बाय V साठी काय सबस्टिट्यूट करणार V1 मायनस N2 डिवाइड बाय N1 डिवाइड बाय U. N1 काय असेल इथं 1 आहे डिवाइड बाय U साठी पुन्हा ॲज इट इज U आहे इज इक्वल टू N2 मायनस N1. N2 आहे तो N मायनस N1 1 डिवाइड बाय R म्हणजे काय असेल R1 असेल. दिस इज इक्वेशन सेकंड. कन्सिडर ॲज अन दिस इज इक्वेशन सेकंड. बघा ह्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला. N2 साठी N सबस्टिट्यूट केलं, V साठी V1, N1 साठी 1 सबस्टिट्यूट केलं, U ॲज इट इज U, N2 मायनस N1 N मायनस 1 डिवाइड बाय R साठी R1. दिस इज द फर्स्ट इक्वेशन. देन दॅट लेन्स म्हणजे लेन्सनी असणारा पहिला सरफेस आपण कन्सिडर करून पहिलं रिफ्रॅक्शन घेतलं. बट दॅट I1 पर्यंत ही रेज पोहोचायच्या पूर्वी म्हणजे बिफोर रिचिंग दॅट I1 दॅट रे PI ही असणारी PI रे जी आहे ती इंटरफेस दॅट सेकंड सरफेस. म्हणजे इथून ही बाहेर पडण्यापूर्वी आपण पहिल्यांदा असं कन्सिडर केलं की सेकंड सरफेस ऑब्सेंट आहे. पण रियालिटी काय आहे देअर विल बी अँड दॅट 2 सरफेसेस आर प्रेझेंट. इथं असणारे दोन्ही सरफेसेस काय आहेत प्रेझेंट आहेत. म्हणजे पहिल्याचं रिफ्रॅक्शन होईल आणि ही इमेज प्रोड्यूस होईल. पण ही इमेज प्रोड्यूस होण्यापूर्वीच ह्या रेजला हा सेकंड सरफेस काय करायचं फेस करायचं. हा सेकंड सरफेस काय करायचं फेस करायचं. म्हणजे आता रे ऑफ लाईट काय होईल इथे AB हा इन्सिडेंट रे असेल. पहिली OA इन्सिडेंट रे होतील त्याचं रिफ्रॅक्शन I1 झालं. आता दुसऱ्या सरफेससाठी असणारी इन्सिडेंट रे काय असेल AB ही इन्सिडेंट रे असेल आणि ती ट्रॅव्हल होईल लेन्समधून इयरमध्ये. म्हणजे हे पहिलं मीडियम असेल आणि हे दुसरं मीडियम असेल. हे पहिलं मीडियम असेल आणि हे दुसरं मीडियम असेल. बघा बरं ज्यावेळेला ही ट्रॅव्हल होईल त्यावेळेला फ्रॉम B पॉईंट दॅट रे इज अ रिफ्रॅक्टेड विच इज डायव्हर्शन और विच इज अवे फ्रॉम दॅट नॉर्मलपासून त्याचं काय होईल अवे फ्रॉम त्याचं असणारं बेंडिंग होईल आणि रे जी आहे ती ट्रॅव्हल होईल दॅट towards that principal axis and meet at a point I. That I point or I is the image produced by that second surface. I जी असेल ती इमेज प्रोड्यूस बाय सेकंड सरफेस असेल. बट पहिलं रिफ्रॅक्शन आपण कन्सिडर करताना O ऑब्जेक्ट I1 इमेज. मग I1 आणि I ह्याच्यामध्ये काय डिफरन्स असेल. एकदा का I1 प्रोड्यूस झाली की हे I1 काय असेल I1 इज द व्हर्च्युअल ऑब्जेक्ट फॉर दॅट सेकंड सरफेस.
म्हणजे पहिल्या सरफेसनी जी इमेज प्रोड्यूस केली ती इमेज दुसऱ्या सरफेससाठी ऑब्जेक्ट म्हणून ॲक्ट होईल. ही प्रोड्यूस केलेली इमेज जी असेल ती दुसऱ्या सरफेससाठी काय असेल, ऑब्जेक्ट म्हणून ॲक्ट होईल. म्हणजे ह्या वेळेला दुसऱ्या वेळेला हिथं असणारं व्ही म्हणजेच काय असेल, यू असेल. यू इज द ऑब्जेक्ट डिस्टन्स. दिस इज द व्हर्च्युअल ऑब्जेक्ट ॲक्ट फॉर दॅट सेकंड सरफेस. Virtual object act for that second surface and final image produced at a point I which is at a distance V. V काय असेल, इमेज डिस्टन्स असेल. U काय असेल, V1 असेल, ऑब्जेक्ट डिस्टन्स, व्हर्च्युअल ऑब्जेक्ट डिस्टन्स. आणि त्यावेळेला असणारा सेकंड सरफेस ज्याचा रेडियस ऑफ कर्वेचर R2 असेल, ज्याचा रेडियस ऑफ कर्वेचर R2 असेल. रे कशी ट्रॅव्हल होईल, फ्रॉम लेन्स टू इयर, फ्रॉम डेन्सर टू रेअरर, लेन्सपासून इयरमध्ये ट्रॅव्हल होईल. म्हणजे इथं ट्रॅव्हलिंग जे होईल त्यावेळेला किंवा त्या सगळ्यासाठी दुसऱ्या रिफ्रॅक्शनसाठी जर आपण पुन्हा तेच रिलेशन यूज केलं तर बघा बरं इथे असणारे पॅरामीटर्स कसे चेंजेस होतील. फॉर सेकंड रिफ्रॅक्शन, फॉर सेकंड रिफ्रॅक्शन, दुसऱ्या रिफ्रॅक्शनसाठी किंवा फॉर सेकंड सरफेससाठी, सेकंड सरफेससाठी असणारं रिफ्रॅक्शन ज्या वेळेला होईल त्यावेळेला असणारे पॅरामीटर्स काय असतील. N1 इज इक्वल टू N, पहिलं मीडियम म्हणजे लेन्स असेल, दुसरं मीडियम म्हणजे काय असेल, इयर असेल. म्हणजे मीडियम जे आपण ज्या मीडियममध्ये लेन्स केप्ट आहे, पहिलं मीडियम लेन्स असेल म्हणजे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह N1 होईल. दुसरं मीडियम म्हणजे इयर असेल त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स N2 इज इक्वल टू 1 होईल. दुसऱ्या मीडियमसाठी किंवा दुसऱ्या सरफेससाठी असणारा रेडियस ऑफ कर्वेचर R2 होईल. दुसऱ्या रेडियस ऑफ सरफेससाठी असणारा रेडियस ऑफ कर्वेचर R2 होईल. आणि त्यावेळेला असणारा ऑब्जेक्ट डिस्टन्स जे व्हर्च्युअल ऑब्जेक्ट आहे त्याचं U इज इक्वल टू V1 होईल. ह्या सगळ्या व्हॅल्यू पुन्हा आपल्याला त्या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करायचे. कोणतं इक्वेशन, जे फर्स्ट इक्वेशन आपण इथे कन्सिडर केलेलं होतं, ह्या फर्स्ट इक्वेशनमध्ये ह्या सगळ्या व्हॅल्यू काय करायच्या आहेत, पुन्हा सबस्टिट्यूट करायचे आहेत. बघा बरं हे रिलेशन कसं येईल, हे रिलेशन असं येईल 1/V मायनस N डिवाइड बाय V1 इज इक्वल टू 1/N डिवाइड बाय R2. या सगळ्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर हे रिलेशन आहे. हेच रिलेशन थोडंसं रिअरेंज करू. बघा बरं याची जी RHS आहे थोडीशी आपल्याला रिअरेंज करायची आहे. N-1 घ्यायचं आहे म्हणजे हा मायनस R2 होईल. म्हणजे हे त्याचं फक्त साईन चेंज केलं म्हणून खालच्याही टर्मचं काय होईल, साईन चेंज होईल. दिस इज द इक्वेशन थर्ड, दिस इज द इक्वेशन थर्ड. म्हणजे इथे आपल्याला सेकंड इक्वेशन आहे, थर्ड इक्वेशन आहे. आपल्याला काय करायचं आहे, ॲडिंग इक्वेशन सेकंड अँड थर्ड, ॲडिंग इक्वेशन सेकंड अँड थर्ड, दुसऱ्या आणि तिसऱ्या इक्वेशनची ॲडिशन करायची. जसे आहे तसे इक्वेशन आपण काय करू, LHS LHSमध्ये ॲड करायचं आणि RHS RHSमध्ये ॲड करायचं. बघा बरं LHSची ॲडिशन मी इथं लिहिते N डिवाइड बाय V1 मायनस पहिल्या इक्वेशनची LHS U प्लस दुसऱ्या इक्वेशनचं LHS V1/V मायनस N डिवाइड बाय V1 इज इक्वल टू RHS RHSमध्ये ॲड करू N-1 डिवाइड बाय R1, पहिलं R1 आहे प्लस N-1 डिवाइड बाय मायनस R2. बघा इक्वेशन रिअरेंज केलं त्याच्यामध्ये कॅन्सल वगैरे काय काय होतं बघा. ही पहिली टर्म आणि ही शेवटची टर्म, ही पॉझिटिव्ह आहे ही निगेटिव्ह, हे दोन्ही कॅन्सल होतील. हा U आहे V आहे म्हणजे इक्वॅलिटीने. आणि ह्या दोन टर्ममधून N1-1 कॉमन येईल. हे पुन्हा आपण रिअरेंज करू, पॉझिटिव्ह टर्म पुढे घेऊ 1/V मायनस 1/U इज इक्वल टू N1-1. हे दोन्हीच्यामध्ये कॉमन घेतलं तर ब्रॅकेटमध्ये काय राहील 1/R1. हा प्लस आहे पण हा R2 घ्यायचं म्हणून मायनस 1/R2 असं इक्वेशन होईल. हे असं इक्वेशन होईल. दिस इज द इक्वेशन नंबर 4. हे असेल ते इक्वेशन नंबर 4 असेल. फॉर नंबर ऑफ ऑब्जेक्ट डिस्टन्सेस, आपण नंबर ऑफ ऑब्जेक्ट डिस्टन्सेस व्हेरी केले तर तिथे असणारे इमेज डिस्टन्सही व्हॅरी होतं. फॉर U इज इक्वल टू इन्फिनिटी, जर ऑब्जेक्ट आपण इन्फिनिटीला प्लेस केला तर इमेज जी काही प्रोड्यूस होते ती कुठे प्रोड्यूस होते, ॲट ए फोकल पॉईंट और ॲट ए फोकल लेंथ. फोकल लेंथला काय होते, इमेज प्रोड्यूस होते. ती जर इमेज फोकल लेंथला प्रोड्यूस होत असेल तर बघा बरं ह्या असणाऱ्या U इज इक्वल टू इन्फिनिटी अँड V इज इक्वल टू F, ह्या व्हॅल्यू आपण ह्या 4 नंबरच्या इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट करणार आहोत. काय व्हॅल्यू येतील किंवा इक्वेशन कसं होईल, 1/V साठी F
minus 1 upon infinity is equal to 1 minus n minus 1 upon r1 minus 1 upon r2. 1 upon r1 minus 1 upon r2 ही व्हॅल्यू जर घालवली तर असणारं रिलेशन काय होईल, 1 अपॉन एफ इज इक्वल टू n मायनस 1 ब्रॅकेटमध्ये 1 अपॉन r1 मायनस 1 अपॉन r2. दॅट इक्वेशन, दिस इज द इक्वेशन विच इज कॉल्ड ॲज एन लेन्स मेकर इक्वेशन. ह्याच इक्वेशनला काय म्हटलं जातं, लेन्स मेकर इक्वेशन. 1 अपॉन एफ रेसिप्रोकल ऑफ एफ इज इक्वल टू n मायनस 1 into bracket 1 upon r1 minus 1 upon r2, where f is the focal length, n is the refractive index of a lens, r1 is the radius of curvature for the first surface, r2 is the radius of curvature for the second surface. This equation is called as a lens maker equation. Again, that equation is compared with that equation number 4. हे equation number 4 ला हे equation जर compare केलं तर बघा बरं, RHS n minus 1 upon r1 मायनस 1 अपॉन r2 सेम, दोन्ही RHS सेम आहेत. म्हणजे RHS जर इक्वल असतील तर इथे असणारे LHS सुद्धा काय होतील, इक्वल होतील. म्हणजे येणारं रिलेशन जे असेल ते काय असणार आहे, 1 अपॉन एफ इज इक्वल टू, येणारं रिलेशन जे असेल ते काय असेल, 1 अपॉन एफ इज इक्वल टू 1 अपॉन व्ही मायनस 1 अपॉन यू. दिस इज द वन ऑफ द इक्वेशन विच इज कॉल्ड ॲज एन लेन्स इक्वेशन. ह्या इक्वेशनला काय म्हटलं जातं, लेन्स इक्वेशन म्हटलं जातं. अँड दॅट लेन्स इक्वेशन इज यूज्ड टू डिटरमाइन द फोकल लेंथ ऑफ ए लेन्स इन प्रॅक्टिकल. जे काही नंबर ऑफ प्रॅक्टिकल्स लॅबमध्ये केले जातात त्या प्रॅक्टिकल्समध्ये फोकल लेंथ डिटरमाइन करण्यासाठी हे इक्वेशन, लेन्स इक्वेशन काय केलं जातं, यूज केलं जातं.